Hello everybody. Once again I am here with you for the another unit that is called to be viscosity. Now in the previous year, that is to be in the 12th standard, you already studied this property, what is mean by to be as and viscosity, and how the differences are there as far as the different liquids having the different viscosities to be there. And to see exactly what is meaning to be as and your viscosity is meaning to be there, it is basically the property of the liquid by virtue of which it opposes the relative motion between its different layers is known as the viscosity, or the internal friction of the liquid is to be there. So this is what the by the definition is the part. Now if suppose the liquid is moving from one canal or one river or the sea is to be there. जर सोप्या भाषेमध्ये विस्कॉसिटी जर एक्सप्लेन करायचं राहिलं तर एखाद्या नदीचा प्रवाह वाहतं पाणी जे आहे त्याच्यामध्ये सगळ्यात खालचा जो लेअर असतो जो की ग्राउंड लेवलला चिटकून जाणारा त्याची वेलॉसिटी नियरली 0 असते. आणि त्याच्या जसं जसं वर जाईल म्हणजे स्थिर पार्टपासून जसं जसं लेयर्स वरती जातील, समजा डिफरंट लेयर्स जर आपण कन्सिडर केले तर म्हणजे ह्या खालच्या लेअरपासून जसं जसं वरचे लेअरपर्यंत जातो आपण तसं तसं पाण्याचा प्रवाहाचा वेग हा जास्त असतो. आणि व्हॉट इज विस्कॉसिटी, ह्या ज्या डिफरंट लेयर्स आहेत या डिफरंट लेयर्समधलं एकमेकांना जे ओढणं आहे दॅट इज बॅकवर्ड ड्रॅगिंग फोर्स and the velocity flow of the liquid is to be there. That friction is nothing but to be a viscosity is to be there, and that's why the property of the liquid by virtue of which it is going to be opposes the relative motion. वरचा लेअर आणि खालचा लेअर एकमेकांना काय करतो, घासल्या जातो. रिलेटिव्ह मोशन बिटवीन इट्स डिफरंट लेयर्स इज नोन ॲज द विस्कॉसिटी. आता जो एकदम लेअर सगळ्यात खालच्या लेअर म्हणजे ग्राउंड लेवलला चिटकून जात असतो लेअर, त्याची वेलॉसिटी जी असते ती 0 असते आणि त्या ठिकाणी बॅकवर्ड ड्रॅगिंग फोर्स हे जे असते ते सगळ्यात जास्त असते. आणि जसं जसं ह्या स्थिर म्हणजे ग्राउंड लेवल जे आहे त्याच्या वरच्या लेअरला तुम्ही जाताल तसं तसं पाण्याचा वेग हा म्हणजे वेलॉसिटी ही जास्त आपल्याला जाणवते. आणि त्यामुळे जसं तुम्ही स्थिर पार्टपासून वरच्या लेअरपर्यंत येत राहताल तसं तसं वेलॉसिटी ऑफ द लिक्विड इज गोइंग टू बी इन्क्रीजिंग डेफिनेटली. मग ज्या ठिकाणी वेलॉसिटी ऑफ द लिक्विड फ्रॉम द ग्राउंड लेवल टू द अप्पर लेअर इज गोइंग टू बी इन्क्रीजिंग, बॅकवर्ड ड्रॅगिंग फोर्स इज गोइंग टू बी डिक्रीजिंग. सगळ्यात जास्त बॅकवर्ड ड्रॅगिंग फोर्स कुठं असते तर हे सगळ्यात खालचा जो लेअर आहे हा त्याला चिटकून जाणारा जो पाण्याचा लेअर आहे त्याला त्याच्या ठिकाणी हे बॅकवर्ड ड्रॅगिंग फोर्स सगळ्यात जास्त असते आणि त्या लेअरची व्हॅलॉसिटी 0 असते कारण तो ग्राउंड लेवलला म्हणजे स्थिर पार्टला चिटकून असतो. आणि जसं त्याच्या वरचा लेअर घेतला त्याची वेलॉसिटी ही इन्क्रीज असते, पाण्याचा प्रवाह थोडा जास्त असतो एकदम चिटकून जाणाऱ्या पाण्याच्या लेअरपेक्षा. म्हणजे जसं जसं तुम्ही स्थिर पार्टपासून वरती लेअर येत जाताल तसं तसं वेलॉसिटी ऑफ द लिक्विड इज गोइंग टू बी इन्क्रीजिंग. बट द बॅकवर्ड ड्रॅगिंग फोर्स अपोजिट डायरेक्शनला जे काम करते, विरोध करते त्याला प्रवाहापासून, दॅट फोर्स इज गोइंग टू बी डिक्रीजिंग ॲज द लेअर इज डिस्टन्स इज गोइंग टू बी इन्क्रीजिंग फ्रॉम द स्टेडी पार्ट. आणि हे लेअर टू लेअर एकमेकाला काय म्हणजे हे काय करतं आहे, बॅकवर्ड ड्रॅगिंग फोर्स विरुद्ध दिशेला काम करते. पाण्याचा प्रवाह कुठून कुठं आहे, इकडून इकडे, आणि बॅकवर्ड ड्रॅगिंग फोर्स इकडून इकडं काम करायला. म्हणजे हे लेअर टू लेअर एकमेकांमधलं जे फ्रिक्शन आहे दॅट इज नथिंग बट टू बी अ विस्कॉसिटी इज टू बी देअर. नाउ हिअर इट इज शोन थ्रू दी पार्ट ॲज ए वन ट्यूब वी कॅन से. जर समजा एखाद्या ट्यूबमध्ये किंवा एखाद्या पाईपमधून जर समजा water is going to be moving that showing here to be what exactly the difference is as far as the viscosity is going to be concerned. आता हे जर समजा तुम्ही दोन पार्ट बघितले, ह्या पाईपचा जो पार्ट आहे टॉप एंड आणि अप्पर एंड आणि बॉटम एंड इज टू बी देअर. आता हा क्रॉस सेक्शन एरिया जो काही समजा घेतलेला आहे म्हणजे हा ठिकाणी जर समजा तुम्ही बघताल म्हणजे हा मधला लेअर आहे दॅट इज टू बी सेंट्रल ॲक्सिस म्हणायला हरकत नाही. आता ह्या सेंटर जो आहे ह्याचा पॉईंट किंवा ॲक्सिस हा तुमच्या स्थिर म्हणजे राऊंड शेपमध्ये जर समजा एखादा पाईप आहे सपोज टू बी, नाव सपोज दिस इज व्हॉट द युअर पाईप इज टू बी देअर, आय विल शो यू.
तर जर समजा हा सपोज ट्यूब आहे, ही ट्यूब किंवा पाईप आहे, या पाईपमधून असं बघा, ह्या पाईपमधून पाणी फ्लो होते. तर ह्याचा क्रॉस सेक्शन एरिया जो घेतला मी, अप्पर एंड आणि लोअर एंड हा जर समजा मी चिटकलेला आहे, त्या पाणी त्याच्यापासून चिटकून जाणार, या एवढ्या पार्टपासून कसे पाणी चिटकून जाणार. पण मधला जो पार्ट आहे एकदम सेंटरचा, तो सगळ्यात दूर असेल ह्या स्थिर पार्टपासून. म्हणजे ह्या पाईपचा हा जो बॉटम एंड आहे, हा कंप्लीट हा कसा आहे, हा स्थिर आहे. आणि त्याला चिटकून जे पाणी जाईल त्याची वेलॉसिटी ही सगळ्यात कमी राहणार. आणि जसं जसं ह्या स्थिर पार्टपासून तुम्ही दूर जाताल लेअर, तसं तसं त्याची वेलॉसिटी इन्क्रीज होत जाणार. म्हणजे सेंटरचा जो काही लेअर आहे, दॅट इज शोन हिअर, दिस इज व्हॉट द सेंट्रल लेअर इज टू बी देअर. हिअर द वेलॉसिटी ऑफ द लिक्विड इज मॅक्सिमम. व्हाय इट इज टू बी मॅक्सिमम? बिकॉज इट इज अवे फ्रॉम द स्टेडी पार्ट. आणि स्टेडी पार्टपासून जर अवे आहे, मग त्याची वेलॉसिटी इथं कशी होते, मॅक्सिमम होते. आता ह्याच्यापेक्षा हा जर लेअर घेतला तर त्याची वेलॉसिटी थोडीशी कमी राहील, हा जर घेतला तर त्याची थोडीशी आणखीन कमी राहील, हा जर घेतला तर त्याची थोडीशी कमी राहील. का बरं? कारण स्लोली वी आर मुव्हिंग टुवर्ड्स द स्टेडी पार्ट. सिमिलरली यामध्ये सुद्धा तसंच डाऊनपर्यंत असंच आहे. म्हणजेच डिस्टन्स जसं कमी आहे तशी वेलॉसिटी इज गोइंग टू बी स्लोली इन्क्रीजिंग. जसं डिस्टन्स वाढलं वेलॉसिटीसुद्धा वाढली. जसं आणखीन डिस्टन्स वाढलं वेलॉसिटी ऑफ द लिक्विड इज ऑल्सो गोइंग टू बी इन्क्रीजिंग. म्हणजे जसं जसं स्थिर पार्टपासून तुम्ही दूर जात राहताल लिक्विड लेअर, तसं तसं वेलॉसिटी ऑफ दॅट लिक्विड इज गोइंग टू बी इन्क्रीजिंग. आणि म्हणूनच ज्याप्रमाणे हे डिस्टन्स वर्सेस वेलॉसिटी ऑफ द लिक्विड रेशो जो आहे, यालाच वेलॉसिटी ग्रॅडियंट म्हणतात. का बरं वेलॉसिटी ग्रॅडियंट? कारण इथं डिस्टन्स आणि व्हेलॉसिटी ह्यांच्या रेशोनुसार हा, म्हणजे जसं डिस्टन्स वाढायले स्टेडी लेअरपासून मी जसं दूर चाललो, लिक्विड लेअरचं डिस्टन्स जसं वाढायले तसं तसं त्याच्या व्हेलॉसिटीमध्ये फरक पडायला. डिस्टन्स वाढलं वेलॉसिटीसुद्धा वाढली, डिस्टन्स कमी झालं वेलॉसिटीसुद्धा कमी झाली. अँड दॅट इज व्हाय इट इज कॉल्ड टू बी ॲज ए velocity gradient. आणि that is what it is showing with the dv by dx is to be there. So dv is nothing but to be change in the velocity, dx is nothing but to be change in the distance. म्हणजे जसं डिस्टन्स कमी आहे वेलॉसिटी सुद्धा त्या प्रमाणात राहील. जसं डिस्टन्स वाढलं स्टेडी लेअरपासून हे डिस्टन्स वाढलं तसं वेलॉसिटी इन्क्रीज झाली, आणखीन डिस्टन्स वाढलं वेलॉसिटी आणखीन वाढली. So this is what the case, the velocity of the liquid is going to be increasing with the increasing the distance from the steady from the steady part is to be there. And that is what this ratio is nothing but to be called your velocity gradient is to be there. And this is how what the relationship as far as the viscosity and the velocity gradients are to be there. So as we are looking for the viscosity, again the coefficient of viscosity by the newtons is also very interesting to see what exactly to be as an coefficient of viscosity is to be there. According to the newtons, that is what the newtons has expressed the relationship for the coefficient of viscosity. In this case basically Newton showed that the backward dragging force, which I told you right now, that ground level backward dragging force हे सगळ्यात जास्त असते. आणि that is what the force, backward dragging force acting at the ground level, it is going to be maximum. And at different layer it is going to be different. Which is going to be this backward dragging force is again depending on this different parts. Now this backward dragging force is basically directly proportional to the one part, that is the surface area. म्हणजे जेवढा लिक्विड तो पाईपची साईज असेल त्यानुसार हे बॅकवर्ड ड्रॅगिंग फोर्स जास्त किंवा कमी असेल. जर समजा तो एरिया जास्त असेल, पाईप मोठा असेल, त्यानुसार बॅकवर्ड ड्रॅगिंग फोर्स हे एरिया जास्त झाला, त्यानुसार बॅकवर्ड ड्रॅगिंग फोर्स हे एरियानुसार त्यानुसार जास्त असेल मोठ्या पाईपला. छोटा पाईप असेल तर त्यानुसार बॅकवर्ड ड्रॅगिंग फोर्स कमी राहील. अगेन अनदर थिंग इज दॅट it is again related with the velocity is to be there, and it is inversely proportional to the whatever be the distance is to be there. म्हणजे जसं तुम्ही सेंटरला जाताल म्हणजे टुवर्ड्स द
particular part where it is to be called as a your basically steady layer is to be there. At that stage, this particularly inversely proportional to the distance of the stationary part. And here this is what the relationships as far as the backward dragging force is going to be concerned. Now here, according to the Newton's suggestions, or that is what to be related with the backward dragging force, that backward dragging force is directly proportional to the surface area, that is F is directly proportional to A. Again, it is proportional to the velocity of the liquid, and inversely proportional to the distance, steady distance, whatever be the layer is to be there. So as the distance is going to be increasing, according to that the velocity goes on increasing, the force related backward dragging force is going to be decreasing, and that's why it is the inversely proportional to. म्हणजे जसं डिस्टन्स वाढल या लेयर पासून मी जितकं दूर जाईल डिस्टन्स वाढलं, बॅकवर्ड ड्रॅगिंग फोर्स कमी झालं. बॅकवर्ड ड्रॅगिंग फोर्स जास्त कुठं असते, सगळ्यात ग्राउंड स्टेडी स्टेटला जो चिटकून लेअर जातो त्याला. पण जसं हे डिस्टन्स वाढलं तसं बॅकवर्ड ड्रॅगिंग फोर्स हे कमी कमी होत जाते, आणि म्हणून वेलॉसिटी ऑफ द लिक्विड इन्क्रीज होते. बॅकवर्ड ड्रॅगिंग फोर्स जास्त असेल तर वेलॉसिटी ही 0 होत जाते, आणि ही सगळ्यात जास्त कमी कुठं असते, ग्राउंड लेवलला, जो लेअर ह्या स्टेडी लेअरला चिटकून जात असतो. आणि म्हणून backward dragging force inversely proportional to the steady distance is to be steady state distance is to be there. As this part is going to be related with the three that backward dragging force is related with these three quantities. The force is opposite to the direction of the velocity. म्हणजे इथं निगेटिव्ह, इथं तुम्हाला जर इक्वेशन मध्ये बघताल तर F is direct proportional to मायनस व्ही लिहिलेलं आहे. हे मायनस व्ही लिहिण्यामागचं कारण एकच आहे की जसं ज्या डायरेक्शनने बॅकवर्ड ड्रॅगिंग फोर्स काम करायला त्याच्या अपोजिट वेलॉसिटी ऑफ द लिक्विड इज टू बी, डायरेक्शन इज टू बी देअर. म्हणजे लिक्विड जर असं फ्लो होत असेल, म्हणजे पाण्याचा फ्लो जर समजा तुमच्या अशा पद्धतीने होत असेल तर बॅकवर्ड ड्रॅगिंग फोर्स हे त्याच्या अपोजिट डायरेक्शनने काम करते, आणि म्हणून वेलॉसिटी जी आहे इथं निगेटिव्ह डायरेक्शनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने लिहिलेली आहे. सो दॅट्स व्हाय इट इज टू बी रिटर्न इन द अपोजिट डायरेक्शन. So it is direct indicating this relationship. This relationship is going to be indicating F, backward dragging force, is directly proportional to area, surface area, velocity of the liquid, and inversely proportional to the distance, steady distance is to be there. Now this negative as it is. जर हा डायरेक्शनॅलिटी प्रोपोर्शनॅलिटी जर काढला तर आय कॅन राईट इज इक्वल टू. सो व्हेन यू आर रायटिंग इज इक्वल टू, दॅट टाइम दिस कॉन्स्टंट इटा इज टू बी देअर, and this eta is nothing but to be called coefficient of viscosity is to be there. So this is what the coefficient of viscosity as far as the liquid, any liquid is to be there. Now here, if suppose I wants to write down for the whatever be the, if suppose this putting v by x, म्हणजे जसं डिस्टन्स वाढलं तशी वेलॉसिटीमध्ये फरक पडतो, त्यानुसार आपण म्हणलं की dv by dx is nothing but to be velocity gradient is to be there. Rate of change of velocity with respect to time, we can say that with respect to the distance is to be there. So जर ह्या ठिकाणी जर समजा हे v by x याला जर मी रिप्लेस केलं dv by dx, तो न्यू रिलेशन आय विल फाउंड f is equal to minus of eta a into dv by dx is to be there. So v by x is replaced with the dv by dx, small change in the velocity with small change in the distance. जसं थोडं डिस्टन्स वाढवलं तसं वेलॉसिटी थोडीशी वाढली, जसं डिस्टन्स जास्त वाढलं तशी वेलॉसिटी जास्त वाढली लिक्विड लेअरची, स्टेडी लेअरपासून वाढवलं तसं. आणि त्यानुसार जर समजा मी इटा जर राईट डाऊन केलं तर हा a इंटू डी व्ही बाय डी एक्स इकडं जाईल, म्हणजे डिवायडेड बाय हा a into dv by dx will be there, and that's why here it is, if you look at this, eta is having the relation f upon a into dv by dx is to be there. This is what called to be as an coefficient of viscosity is to be there. So the coefficient of viscosity is defined as the tangential force required per unit area to maintain the unit relative velocity between the two layers unit distance apart. आता हेच त्याला त्या पद्धतीने कंप्लीट, आता जे आपण पार्ट बघितलं की अकॉर्डिंग टू बॅकवर्ड ड्रॅगिंग फोर्सनुसार
जे काही डायरेक्शन म्हणजे प्रोपोर्शनॅलिटी आहे, म्हणजे एफ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू ए व्ही अँड इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू एक्स, ह्या सर्व गोष्टीवरून जे काही कोएफिशियंट ऑफ विस्कोसिटी आहे that is nothing but to be force required per unit area to maintain, that is force per इथं लिहिलेलं बघा, force required, that is what F वरती आहे आणि खाली divided by force required, force required per unit area to maintain the unit relative to maintain the unit relative velocity म्हणजे velocity dv by dx between the two layers unit distance apart, म्हणजे त्यानुसार ही definition coefficient of viscosity we can say. Now dimensions as far as it is going to be concerned, as far as the viscosity is to be there, m l minus 1 t minus 1 is to be there, and as far as the unit of the coefficient of viscosity, CGS unit is nothing but to be dynes per centimeter square second, or in simple way poise is the unit simple way. द CGS मध्ये पॉईज युनिट हे वापरण्यामागचं कारण असं आहे की पॉईज नावाचा पहिला सायंटिस्ट होता ज्यांनी कोएफिशियंट ऑफ विस्कॉसिटी ही एक्सपेरिमेंटली फाइंड आउट केली, आणि म्हणून त्यांनी त्याचं युनिट त्याला पॉईज असं सुद्धा म्हणतात, आणि दॅट इज नथिंग बट टू बी डायन्स पर सेंटीमीटर स्क्वेअर सेकंड. Again, as far as the SI unit is going to be concerned, newtons per meter square second is to be there, and this is what the basically meaning to be as an, what is to be as an viscosity, what is meaning to be as an coefficient of viscosity, what is the backward dragging force, and how it is correlated with the your viscosity, coefficient of viscosity is to be there. Now let's move forward to find out what exactly to be as an rate of flow of fluid is to be there. नाव रेट ऑफ फ्लो ऑफ लिक्विड एनी कॅनलमधून पाणी वाहते किंवा एखाद्या नाल्यामधूनही पाणी जे वाहते त्याचा रेट ऑफ फ्लो ऑफ फ्लुइड इज डिफाइंड विथ द व्हॉल्यूम ऑफ इट दॅट फ्लो अक्रॉस एनी सेक्शन ऑफ ए पाईप इन अ युनिट टाईम. किती युनिटमध्ये किती व्हॉल्यूम ऑफ द लिक्विड फ्लो होते हे बेसिकली रेट ऑफ फ्लो आपण म्हणतो, की एका सेकंदामध्ये किती पाणी त्या पर्टिक्युलर एरियामधून वाहून गेलं. दॅट इज नथिंग बट टू बी रेट ऑफ फ्लो ऑफ द फ्लुइड इज डिफाईन ॲज व्हॉल्यूम ऑफ दॅट लिक्विड फ्लोज अक्रॉस एनी सेक्शन, म्हणजे कोणत्या सेक्शन, केवढ्या मोठ्या सेक्शनमधून फ्लो झालं हे पण सुद्धा महत्त्वाचं आहे, ऑफ पाईप इन अ युनिट टाईम, एका पर्टिक्युलर युनिट टाईममध्ये. इट इज डिफाईन, इट इज ए व्हॉल्यूम रेट ऑफ फ्लो ऑर ए कॉल्ड डिस्चार्ज ऑर डिनोटेड बाय क्यू, की व्हॉल्यूम म्हणजे जे काही डिस्चार्ज आहे तो क्यूनी डिफाईन होतो, किंवा म्हणजे इलेक्ट्रिक चार्जच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी सांगितलं तर, आणि व्हीनी सुद्धा म्हणजे डिफाईन होतो व्हॉल्यूम रेट जो काय फ्लो होतो. आता त्यासाठी सिम्पली एक जर पाईप घेतला आपण अशाच पद्धतीने, आणि हे त्याचे जर पॉईंट्स घेतले ए आणि बी, दोन पॉईंट्स, आणि ह्याच्यातलं डिस्टन्स जर बघितलं सपोज दॅट इज टू बी एल डिस्टन्स इज टू बी देअर, म्हणजे एक फ्लो जर बघितला आपण, ए पोझिशनला जे काही लिक्विड आहे ते बी पोझिशनपर्यंत येणं, म्हणजेच एवढ्या भागातलं जे काही व्हॉल्यूम ऑफ द लिक्विड आहे किती सेकंदामध्ये किती पुढे चाललं आहे किंवा किती वाहून चाललं आहे, पुढे चाललं आहे, दॅट इज व्हॉट द फ्लो ऑफ द रेट ऑफ फ्लो ऑफ द लिक्विड इज टू बी. एवढं व्हॉल्यूम ऑफ द लिक्विड किती रेटने फ्लो व्हायला, दॅट इज व्हॉट द इम्पॉर्टंट थिंग ॲज फॉर ॲज द रेट ऑफ फ्लो ऑफ द लिक्विड इज टू बी देअर. किंवा ह्या एवढ्या भागातलं लिक्विड जे आहे ए पासून बी पर्यंत जे काही जाणार आहे, that is with the here it is to be the B, that is also to be the what amount of the liquid is going to be flowing per unit area. It is to be very important to find out rate of flow is to be there. मग ह्याच्यामध्ये Q जर आपण डिस्चार्ज घेतला तर त्यानुसार जर समजा आपण पुढे बघायला लागलो, L is the distance between A to B. Now considering with the velocity is to be as an small v, जर समजा त्याची वेलोसिटी आपण लिक्विडची स्मॉल व्ही घेतली, डायरेक्शन ऑफ दिस पर्टिक्युलर टू लिक्विड्स टू सेक्शन्स आर टू बी ए अँड बी, जर समजा त्याच्यामधले डायरेक्शन ए आणि बी लिक्विड ए आणि बी सेक्शन्स जर घेतले आज डायग्राममध्ये दाखवले, हॅविंग एरिया ए, आता त्याचा एरिया जो काय आहे तो एरिया इथं जर तुम्ही बघताल तर हा एरिया हा जो काय आहे दॅट इज नथिंग बट टू बी ए इज टू बी देअर, velocity of the liquid here it is to be shown with the small v, L is the distance apart A आणि B, आणि T with the time interval, small t जर समजा टाईम इंटरवल असेल तर ह्या केसमध्ये जर समजा मला बेसिकली द what is the relationship between the Vt and L, if I will say it is nothing but to be Vt is equal to L.
नाव VT इज इक्वल टू L कसं आलं तर आपल्याला वेलॉसिटी इज नथिंग बट टू बी इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाईम आपण जे काय म्हणतो. तर त्यानुसार V इथं वेलॉसिटी ऑफ द लिक्विड आहे, हे स्मॉल V इथं आपण जे दाखवलेलं आहे. त्यानुसार T जो आहे टाईम इंटरवल आहे आणि L जे आहे हे दॅट इज टू बी डिस्टन्स A पासून B पर्यंत जायचं त्या लिक्विड लेअरचं. मग आता ह्या केसमध्ये त्या पर्टिक्युलर व्हॉल्यूम ऑफ द लिक्विड जाण्यासाठी आता ह्या केसमध्ये जर समजा डिस्टन्स म्हणलं तर L आहे, T म्हणलं तर टाईम आहे, V बनलं तर व्हेलॉसिटी आहे. आता ह्या केसमध्ये ॲज फॉर ॲज V इज इक्वल टू डिस्टन्स इथं काय L आणि बाय T म्हणजे काय टाईम दॅट इज टू बी T. मग जर समजा मी ह्याच रिलेशनला जर ॲडजस्ट केलं तर इट इज नथिंग बट टू बी VT इज इक्वल टू L आय कॅन राईट. आणि म्हणून हे क्रॉस मल्टिप्लिकेशन जर केलं तर इट इज नथिंग बट टू बी सिम्पली velocity time distance relationship is to be written in this fashion. VT is equal to L is to be there. So it is simply what the VT is equal to L, and the volume of the liquid flowing through the section AB is given in this case is nothing but to be AB is nothing but to be L into A. म्हणजे जर समजा जर ह्याचं व्हॉल्यूम काढायचं असेल तर मला एरिया इंटू डिस्टन्स एरिया इंटू दिस लेंथ ह्याचा एरिया जो काय असेल तो एवढा into distance how much it is to be L is to be there, that is nothing but to be giving me the volume for that particular case. जर समजा मला ह्या एवढ्या सेक्शन मधलं जर लिक्विडचं व्हॉल्यूम काढायचं असेल तर व्हॉट आय हॅव टू डू, मला ह्याचा एरिया माहीत पाहिजे आणि दॅट इज नथिंग बट टू बी लेंथ आय शुड हॅव, अँड दॅट विल गिव्ह मी द व्हॉल्यूम फॉर दॅट पर्टिक्युलर एरिया. मग यानुसार जर ए बी सेक्शनचा जर व्हॉल्यूम मला पर्टिक्युलरली सेक्शनचं जर समजा मला व्हॉल्यूम काढायचं असेल तर सिम्पली ए बी इज इक्वल टू नथिंग बट L इंटू ए. पण L म्हणजे काय आत्ताच आपण काढलेलं आहे, L इज नथिंग बट टू बी V इंटू टी. मग VT इंटू ए इज नथिंग बट टू बी व्हॉल्यूम ऑफ द सेक्शन ए बी. मग ह्या ए बी सेक्शनचं व्हॉल्यूम काय VT इंटू ए इज टू बी देअर. जर समजा तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल तर पुन्हा एकदा दाखवतो. हे बघा आत्ताच आपण बघितलं की L इज नथिंग बट टू बी V इंटू टी आहे. म्हणून मग मी काय केलं L इंटू एला Lच्या जागी रिप्लेस काय केलं VTला रिप्लेस केलं. आणि म्हणून एरिया पर्टिक्युलरली व्हॉल्यूम ऑफ द लिक्विड इज नथिंग बट टू बी दॅट इज टू बी गिवन हिअर विथ टू बी ॲज एन सिम्पली VT इंटू ए इज टू बी देअर. Now volume rate of flow of liquid into discharge is nothing but to be the volume rate of flow of liquid into what amount of discharge is to be there. It is nothing but to be given with VT into A by T is to be there. So this is what the case where it is VT into A by T is to be there. मग आता discharge is into discharge म्हणजे काय, what amount of the discharge A by T that is to be there. आणि म्हणून ह्या केसमध्ये जर समजा बघताल तर हा टी कॅन्सल होईल, इथं चुकून टी आलेलं आहे, इथं ए पाहिजे. सो इट इज नथिंग बट टू बी हिअर इट शुड बी ए इज टू बी देअर. सो मेक द करेक्शन फॉर दिस दॅट इज V इंटू ए. उरते काय, हा ए उरते आणि हा V उरते. टी विल गेट कॅन्सल ॲज फॉर ॲज if we wants, because why it is to be there, it is because of what we are writing, that is to be the rate of volume rate of flow of liquid into discharge is to be there, that amount of discharge into time period is to be there. So it is nothing but to be VT into A by T is to be there, and this discharge is nothing but to be rate of flow of liquid is to be particularly given with VT into A by T is to be into discharge is to be there, and remaining value is to be V into A. इथं correction करायचे V into A. So as far as the rate of flow of the liquid is nothing but to be here, it is given with the velocity of the liquid into area of the cross section of that tube is to be there. So this is what the velocity of the liquid जी काय आहे ती V into area of the cross section of the tube. म्हणजे जर समजा मला एखाद्या पर्टिक्युलर पाईपचं किंवा व्हॉल्यूम लिक्विड फ्लो ऑफ रेट ऑफ लिक्विड जर काढायचं असेल तर मला त्याचं पर्टिक्युलरली वेलॉसिटी माहीत पाहिजे लिक्विडची आणि एरिया ऑफ क्रॉस सेक्शन त्या ट्यूबचा माहीत असावा. मग मला रेट ऑफ फ्लो ऑफ लिक्विड सिम्पली कॅल्क्युलेट करता येते. आणि हा रेट ऑफ फ्लो ऑफ लिक्विड इन अ युनिट क्यूब फीट पर सेकंद, म्हणजे युनिट फॉर दिस पर्टिक्युलर केस इज
क्युबिक फीट पर सेकंद, म्हणजे किती क्युबिक फीट वॉटर फ्लोज पर सेकंद. म्हणजे बेसिकली जर समजा एखाद्या धरणातून पाणी किती लिटर गेलं असं म्हणत नाहीत, तर एवढं सेकंद दॅट इज द क्युबिक फीट पर सेकंद, एवढं वॉटर रेट ऑफ फ्लो त्याच्यामध्ये इंडिकेट करतात. म्हणजे लिटरमध्ये ते सांगता येत नाही. म्हणून बेसिकली की एवढा जर समजा 10x10 एरियाचा जर समजा दरवाजा असेल, तर त्याच्यामधून जर त्या व्हेलॉसिटी त्याची जी काय लिक्विडची आहे त्याच्यानुसार एवढं क्युसेक वॉटर इज गोइंग टू बी फ्लोड थ्रू दॅट पर्टिक्युलर कॅनल ऑर वी कॅन से. म्हणून त्याचं जे रेट ऑफ फ्लो ऑफ लिक्विडचं जे युनिट आहे क्युसेक म्हणून वापरलं जातं, किंवा क्युबिक फीट पर सेकंद असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. नाव ॲज फॉर ॲज स्ट्रीमलाईन फ्लो इज गोइंग टू बी कन्सर्न, म्हणजे एखादा लिक्विड जर समजा फ्लो होतं एखाद्या ट्यूबमधून, सो फॉर विच वी कॅन से इट इज टू बी ॲज अन streamlined flow is to be there. So in this case, as far as streamlined flow is going to be concerned, when the flow of the liquid is slowly and steady is to be there, and whatever be the particles flow from one point to another, म्हणजे A to B प्रिव्हियस सेक्शनमध्ये पण जसं आपण म्हणलं की A सेक्शनपासून B सेक्शनपर्यंत जे काही फ्लो आहे लिक्विडचा, तो ए पासून बी पर्यंत जसं की समोरच्या पार्टिकलनी पाथ फॉलो केलेला आहे, त्याच पद्धतीने जर मागच्या प्रिसिडिंग पार्टिकलनी जर समजा फ्लो राहिला, तर त्याच स्पीडनी त्याच वेलॉसिटीनी जर राहिला, तर दॅट टाईप ऑफ द फ्लो वी कॅन से इट इज टू बी ॲज अन स्टेडी और द स्ट्रीमलाइन फ्लो इज टू बी देअर. It should be very steady and not to be as an unbalanced is to be there, and whatever be the areas are going to be it is to be velocity of the fluid at that point will be the similar one. The direction in basically it is to be as an line along which the particle of the fluid move, the direction of the velocity of the fluid at that point, such line is particularly as a streamline flow. Here it is in simple way, the tube is to be shown from A to B. V1 is the velocity, V2 is the velocity. In that case we can say there is steady flow when the this area is having, suppose for the A side is to be A1 and B side is to be A2. In that case it is going to be the equilibrium position when the streamline flow is nothing but to be that velocity of the liquid does not exceed a particular limit, and particular limit value, and that is called particular critical velocity is to be there. जर समजा त्या लिक्विडची वेलॉसिटी एका क्रिटिकल एका स्पेसिफिक वेलॉसिटीच्या वर जर नसेल, तर दॅट इज नथिंग बट टू बी अ स्ट्रीमलाइन फ्लो. आणि अशा प्रकारची जी वेलॉसिटी असते दॅट इज कॉल्ड टू बी ॲज अन क्रिटिकल वेलॉसिटी इज टू बी देअर. बियॉन्ड दॅट क्रिटिकल वेलॉसिटी द फ्लो ऑफ द लिक्विड loses all the steadiness, or we can say streamline flow will be vanished and there will be turbulent flow. म्हणजे जसं पाणी आल्या जसं पाण्याचा फ्लो राहतो, कमी जास्त फोर्स कमी जास्त होते, दॅट इज व्हॉट द टर्बुलंट फ्लो इज टू बी देअर. अँड स्टेडी एकसारखं पाणी वाहत जाणं, इट इज नथिंग बट टू बी स्ट्रीमलाइन फ्लो इज टू बी देअर. As far as the critical velocity is going to be concerned, Reynolds has given one relationship for that critical velocity. Critical velocity साठी रेनॉल्डने एक चांगलं रिलेशनशिप डेव्हलप केलेलं आहे, and that is nothing but to be given with Vc. And this critical velocity relationship in concerned with the viscosity, it is nothing but to be Vc is nothing but to be equal to K into eta by rho into R is to be there. So this is where to be as an Reynolds critical velocity we can say in simple way. आणि ह्याच्यामध्ये जे काही व्ही सी इज इक्वल टू के जो आहे हा रेनॉल्ड्स नंबर डिफाईन करतो, आणि कॉन्स्टंट वी कॅन से इटा इज नथिंग बट टू बी कोएफिशिएंट ऑफ विस्कोसिटी, रो इज नथिंग बट टू बी द डेन्सिटी of the liquid, r is nothing but to be the radius of the tube is to be there. And if I can say what exactly the relationship as far as the critical velocity is going to be concerned according to the Reynolds, रेनॉल्ड्सच्या म्हणण्यानुसार क्रिटिकल वेलॉसिटीचं रिलेशनशिप जे काही डिफाईन केलं आहे, तर ही क्रिटिकल वेलॉसिटी कशी असते, इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द कोएफिशिएंट ऑफ विस्कोसिटी अँड इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द डेन्सिटी अँड द
radius of the tube is to be there. So this is what in the MCQ point of view you have to be careful about this, that what is to be as an according to the Reynolds critical velocity, and according to its have what exactly the relationship is to be there. And for that relationship is nothing but to be Vc is equal to K eta upon rho r is to be there, where the K is the Reynolds number, which is having the value nearly in the thousands for narrow tube. And as far as rho is nothing but to be density, and the r is nothing but to be the your tube radius of the tube is to be there. So this is what the critical velocity relationship as according to the Reynolds is to be there. Now what exactly the energy of the liquid flow is to be there, and as far as wherever we can say the total energy part is to be there, we have to know, or we know that it is in simple way, when I can say the energy is to be there, there is a total energy I can say, and it contains kinetic energy as well as the potential energy. But as far as the energy of the liquid in a flow, energy of liquid in a flow is going to be there, it counts not only kinetic and the potential energy, but it also add to the pressure energy is also to be there. म्हणजे एखादा जर समजा मला फ्लो ऑफ द लिक्विड आहे, त्याची जर समजा एनर्जी जर पॉईंट ऑफ व्ह्यूने कॅल्क्युलेट करायचं जर पार्ट आला, तर मला दोनच पॅरामीटर्स जनरली जे आपण एनर्जीच्या बाबतीमध्ये घेतो, म्हणजे की टोटल एनर्जी इज नथिंग बट टू बी पोटेन्शियल एनर्जी प्लस कायनेटिक एनर्जी आपण जे म्हणतो. तर एनर्जी इन पॉईंट ऑफ व्ह्यू ऑफ द लिक्विड फ्लो जर मला सांगायचे असेल, तर त्याच्यामध्ये एक पॅरामीटर मला आणखीन एक ॲड करावा लागतो, अँड दॅट इज नथिंग बट टू बी द प्रेशर एनर्जी is to be there. As far as the liquid has the inertia, it possesses kinetic energy. As far as it exerts pressure on the walls, and that's why it containing the according to the vessels, that is to be the pressure energy, and also having the potential energy is to be there. And this is how this particularly it contains the three parts are to be there: kinetic energy, potential energy, and the pressure energy is to be there. जे काही pressure is exerted on the walls, that's why the pressure energy, and position particle position is to be there changing, that's why the potential energy is to be there. Now let's move on towards the what is the how to get the kinetic energy. As far as the kinetic energy is to be there, it is to be the mass of the liquid flowing with the velocity v is supposed to be there, then it is given by half mv square is to be there. Kinetic energy आपल्याला माहिती आहे की सिम्पली नथिंग बट टू बी मास जे काय लिक्विडचं असेल ते, आणि फ्लो ऑफ वेलॉसिटी जी काय असेल ती, excuse me, and that is nothing but to be kinetic energy is given with half mv square. But if I wants to find out kinetic energy per unit volume, in that case it is nothing but to be आता व्हॉल्यूम च्या बाबतीमध्ये जर समजा पर युनिट व्हॉल्यूम हा जर पार्ट म्हणला, तर इट इज नथिंग बट टू बी गिवन विथ द हाफ रो व्ही स्क्वेअर इज टू बी देअर. आता तुम्ही म्हणताल हे कसं काय आलं, तर ह्या केसमध्ये इन सिम्पल वे जर सांगायचं झालं तर पर युनिट व्हॉल्यूम म्हणलेलं आहे, आणि व्हॉट इज व्हॉल्यूम इज टू बी देअर मास इंटू डेन्सिटी. आता हिअर इन दिस केस द पर्टिक्युलरली volume part is to be it is here particularly given with the case where it is to be volume per unit volume is to be there. In this case, whatever be the part here, it is shown sorry, volume into density is nothing but to be the mass part is to be mass is to be there, and that's why here the energy per unit volume is going to be concerned. It is nothing but to be having the relationship, that is to be half rho v square is to be there. So in this case again, if suppose we consider unit mass m is to be there, and as far as the in this case kinetic energy per unit mass of the liquid is nothing but to be half v square is to be there. पर युनिट मास जर म्हणलं तर ती कायनेटिक एनर्जी किती येणार आहे, हाफ व्ही स्क्वेअर, कारण एम ची व्हॅल्यू तर काय होणार आहे, 1 होणार आहे. आणि ॲज फॉर ॲज द पर युनिट व्हॉल्यूम जर समजा म्हणताल, तर व्हॉल्यूम is nothing but to be the case where volume is to be volume into density becomes to be as an mass, and that's why here the mass m is going to be replaced with the v into density. आता पुन्हा एकदा सांगतो, इथं कन्फ्यूज होऊ नका. इथं जे काही पर युनिट व्हॉल्यूम म्हणजे व्हॉल्यूम इथं काय होणार आहे, इट इज गोइंग टू बी 1. आता व्हॉल्यूम म्हणजे नेमकं काय आहे, इट इज रो इंटू
सॉरी, इथं जे काही मास जे आहे, इट इज नथिंग बट टू बी मास इज इक्वल टू व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी इज टू बी देअर. आता मास जे डिफाईन होते ते कसं होते, मास इज नथिंग बट टू बी व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी. पण आता इथं कायनेटिक एनर्जी कशी म्हणले, कायनेटिक एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम, म्हणजे व्ही किती आहे इथं 1 आहे, म्हणजे मास काय झालं इथं रो झाला. म्हणून इथं कायनेटिक एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम इज नथिंग बट टू बी हाफ रो व्ही स्क्वेअर आलं. यमच्या जागी इथं व्हॅल्यू काय आली, रो आली. रो का बरं आली, कारण व्ही इज गोइंग टू बी 1 पर युनिट व्हॉल्यूम म्हणले, म्हणजे व्हॉल्यूम किती झालं 1 झालं. मग ही व्हॉल्यूम जर इथं 1 झालं तर मास इथं डिफाईन करायला 1 इंटू रो, म्हणजे मास इज इक्वल टू काय झालं रो झालं, यम इज इक्वल टू रो झालं. म्हणून कायनेटिक एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम ऑफ द लिक्विड इज हाफ रो व्ही स्क्वेअर इज टू बी देअर. सो दिस इज हाऊ इट कम्स टू बी देअर. पण आता जर समजा मी मासच जर समजा 1 म्हणलं, तर मासच जर समजा 1 झालं तर मला काय माहिती आहे हाफ एम व्ही स्क्वेअर आहे. मासच जर 1 झालं तर कायनेटिक एनर्जी पर युनिट मास, म्हणजे मास जर समजा 1 झालं तर इथं रिमेनिंग काय उरणार आहे हाफ व्ही स्क्वेअर फक्त. म्हणून दिस इज हाऊ दी कायनेटिक एनर्जी पर युनिट मास इज नथिंग बट टू बी हाफ व्ही स्क्वेअर इज टू बी देअर. ॲज फॉर ॲज द पोटेन्शियल एनर्जी पार्ट इज गोइंग टू बी कन्सर्न, जर समजा मला पोटेन्शियल एनर्जी ऑफ द लिक्विड ऑफ मास ॲट अ हाईट एच across the above the earth surface, it is to be if I wants to find out in that case, sorry, so in this case we will see the potential energy of the liquid of mass m at a height h, particularly given in this earth surface is gravitational is equal to the mgh. म्हणजे potential energy of liquid of mass m, त्याची हाईट जर एच वर जर समजा पोझिशन ऑफ पार्टिकल, म्हणजे किती उंचीवर पाणी ठेवलं, जर समजा पाण्याची टाकी फर्स्ट फ्लोअर असेल त्यानुसार पाण्याचं प्रेशर असते, सेकंड फ्लोअरवर असेल तर त्यानुसार पाण्याचं प्रेशर असते. म्हणजे हाईट जर समजा पोझिशन ऑफ द लिक्विड इज टू बी हाईट एच इज टू बी व्हेरी इम्पॉर्टंट, अँड अकॉर्डिंग टू दॅट द पोटेन्शियल एनर्जी ऑफ द लिक्विड इज गोइंग टू बी कन्सर्न. मास त्यानुसार एम आहे ॲट हाईट एच. इन दॅट केस द वॉट एव्हर बी दी potential energy is nothing but to be equal to mgh is to be there. If we consider the unit volume, या ठिकाणी पुन्हा युनिट व्हॉल्यूम म्हणलं की m इज इक्वल टू रो होऊन जाईल, मागच्या पार्टमध्ये सांगितलं तसं, बिकॉज मास इज इक्वल टू रो इंटू डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम इज टू बी देअर. पण व्हॉल्यूम इथं 1 व्हायला आहे म्हणून m इज इक्वल टू रो होऊन जाईल. अँड दॅट्स वाय in this case the potential energy per unit volume is nothing but to be h rho g is to be there. आणि जर समजा पर युनिट मास जर समजा पोटेन्शियल एनर्जी मला कॅल्क्युलेट करायची असेल तर नो डाऊट इथं यम सुद्धा 1 होऊन जाईल, म्हणजे एम जी एच मधला एच जीच फक्त राहील, यम हा 1 झाला. सो दिस इज व्हॉट द पोटेन्शियल एनर्जी per unit mass of the liquid is to be there. And lastly, the pressure energy part is going to be concerned. This pressure energy is nothing but to be again tank A we have to consider, through which the liquid is going to be flowing. And in this case T of the cross section area A properly having with the fitted with the piston P can be moved in out, and the hydrostatic pressure is supposed to be given with the small p, and force on the piston is nothing but to be P into A, that is the pressure into area, that much force is to be there. If more liquid is to be introduced into the tank, this much force has to be applied to the piston is moving, it inverts through the distance x. The velocity of the liquid is very small. आता लक्षात घ्या, याच्यामध्ये जे काही टँक आहे, इथं हा पिस्टन आहे, इथं हा प्रेशर टँकचा पिस्टन इथं पी आहे, ह्याला मी प्रेस किती करतो त्याच्यानुसार हे लिक्विड जर समजा ह्याच्यात कमी असेल तर ह्याच्यामध्ये जर लिक्विड टाकीमध्ये कमी असेल तर पाण्याचा फ्लो कमी होतो, कारण काय प्रेशर तिथं कमी असते. पण हेच जर टाकी फुल भरलेली असेल तर पाण्याचा फ्लो कसा असतो, फास्ट होतो. मग त्याच पिस्टनला मला प्रेस करणं हे डिपेंडंट ऑन हाऊ मच अमाऊंट ऑफ वॉटर इज टू बी देअर. So if more liquid is introduced into the tank, this much of the force has to be applied to the piston in moving it inward. म्हणजे जर समजा जितकं जास्त प्रमाणात मी ह्याला
पाणी ह्याच्यामध्ये असेल तेवढा फोर्स मला त्या ठिकाणी पिस्टन एक्स जेवढं मूव्ह करेल त्यानुसार वॉटर लिक्विड लेअर इथं इन्क्रीज होणार, या इकडची लेअर. मी जसं ह्याला पिस्टनला प्रेस करणार त्यानुसार या लिक्विड लेअरमध्ये तसा तिथं फरक पडणार. सो द वेलॉसिटी ऑफ द लिक्विड इज व्हेरी स्मॉल. As volume of the liquid, I can say here it is to be as an A into x, and mass is nothing but to be AX rho. That is volume आहे इथं, volume into density. Volume into density म्हणजे mass. AX कोण आहे, AX volume आहे, आणि रो काय, डेन्सिटी. डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम, मास इज टू बी देअर. म्हणून मास इज इक्वल टू काय आलं इथं, मास इज इक्वल टू डायरेक्टली आलं AX रो इज टू बी देअर, वेअर रो इज द डेन्सिटी. फोर्स इंटू द टँक इज नथिंग बट टू बी PAX इज टू बी देअर. एरिया इंटू एक्स डिस्टन्स किती मी प्रेस करायलो, आणि प्रेशर इज नथिंग बट टू बी गिवन विथ द पी इज टू बी देअर. सो हे स्मॉल पी आहे आणि हा रो आहे, याच्यामधला फरक लक्षात घ्या. रो डेन्सिटी आहे आणि स्मॉल पी प्रेशर आहे, आणि प्रेशरवरून फोर्स इंटू द टँक आलं PAX आलं, आणि या रोमुळे जे काही मला मिळाले ते दॅट इज टू बी ॲज अन mass, that is AX rho is to be there. So as far as if I wants to find out the amount of work PAX to be move liquid against the P, म्हणजे तेवढं प्रेशरनी मला एवढा वर्कआउट करण्यासाठी फोर्स एवढा अप्लाय करून मला वर्क करावं लागेल, तेव्हा ते प्रेशरनी लिक्विडमध्ये जाईल. सो द प्रेशर ऑफ द मास AX रो ऑफ द लिक्विड इज इक्वल टू PAX. सो द प्रेशर एनर्जी per unit mass of the liquid is nothing but to be, it is given with PAX upon AX रो. मग AX आणि हा X कॅन्सल होईल, आणि प्रेशर अपॉन द डेन्सिटी, that is nothing but to be pressure energy per unit mass of the liquid is to be there. As far as the last point that is to be related with this, that is to be the pressure energy per unit volume of the liquid. जर समजा इथं व्हॉल्यूम जर समजा 1 म्हणजे झाला, तर that is to be as an rho will become to be as an 1. So in that case the pressure energy per unit volume of the liquid is nothing but to be P, because here the AX and AX will get cancelled and that will be free. So P, and that is what the pressure energy per unit volume of the liquid is to be there. So thank you for the joining this session. Next part we will see in the next lecture. Thank you.